आमचा काउंटर सोडचे ना रे, सोडचे ना हो आवाज कोणाचा, हो आवाज कोणाचा, टॅक्सी असोसिएशनचे ग्रीनफील्ड मोपा टॅक्सी युनियनचे सगळे देवी पदाधिकारी, देवी युनियनचे सगळे देवी सदस्य आज जगदंबे तुझ्या पायरी दर्शना येऊन तुका हात जोडून नारळ दवरून देवी तुका सुद्धा हात जोडून विनंती करतात की त्यांची मागणी असा ती मोपा विमानतळाचेर देवी तांकां टॅक्सी स्टँड देवी मेळपाचो म्हणत त्या संदर्भात जे काय देवी ते प्रयत्न करतात आज प्रयत्न करून आज देवी ते थकलेले असतात आज तुझ्या पायकडे ते दर्शनाक गेलेले असतात तांकां देवी आसा ते तुझे कृपा आशीर्वाद प्राप्त करून ज्या काय देवी त्यांचं म्हणणं असा जे काय देवी त्यांची मागणी असा ती मागणी असा ती लवकरात लवकर तू पूर्ण करून देण्यासाठी ग्रामदैवत ह्या नात्यान तुझ्या पायाकडे येलेले असतात आणि तू देवी पुढाकार घेऊन देवी त्यांची मागणी असा ती तू पूर्ण करून सगळ्यांक देवी असं तर बरे तरेचं आयुष्य आरोग्य प्राप्त कर हाता पायाकडे देवी सांभाळ करून हसतमुखान परत एकदा देवी तुझ्या पायाकडे तांकां दर्शनाक घेऊन ये त्याचप्रमाणे जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्याकडे देवी शब्द घातल्याच्या नंतर देवी तांकां आसा तर देवी शब्दाप्रमाणे देवी यांचं काम आसा त्या जगदंबेच्या अधिकाऱ्यान करूची ताका सद्बुद्धी सद्वासना दी त्याचप्रमाणे जे मंत्री असतात देवी पेडण्याचे आमदार असतात देवी तांकां सुद्धा सद्बुद्धी सद्वासना दिवन यांची मागणी आसा ती लवकरात लवकर तू पूर्ण करून सगळ्यांक देवी असं तर बरे तरेचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून सगळ्यांचे इच्छित मनोरथ असतात ते सगळे पूर्ण कर आणि ज्या इच्छेन देवी तुझ्याकडे येलेली असतात ती इच्छेची पूर्तता लवकरात लवकर पूर्ण करून हसतमुखान देवी तुझ्या पायाकडे तांकां दर्शनाक घेऊन तुझो चमत्कार त्यांच्या दृष्टपती घाल सर्वार्थी कल्याण कर आणि बरा कर दर्शन घेऊन धरण्याक सुरू करता आणि आमचे जे पुरोहित आहात तांच्यानी भगवती देवी कडेन आमच्या मार्फत मागणें केला की हे आमचे जे आंदोलन आम्ही फाटली कितलेशेच दीस धरणे आंदोलन आता हे पयलें आंदोलन त्याच्या पयलीं आमी कितलीशीच आंदोलनां केल्या आणि हे आंदोलन आयज शेवटचें ठरचें आणि आमची जी मागणी आहा येलो कॅब किंवा ब्लू कॅब गव्हर्मेंट जो टॅक्सी स्टँड आमकां दिवपाचो तो त्याचो डिसिजन आयज संध्याकाळ पर्यंत जावचो आणि आमची मागणी पूर्ण जावची आणि मागणी पूर्ण जाल्या उपरांत परत आमी देवीच्या दर्शनाक परत येतले. हे आमी आंदोलन जे दवरलेलें आहा ते मोपा एअरपोर्टार आमकां येलो ब्लॅक टॅक्सी मेळपाक लागून या ब्लू टॅक्सी मेळपाक लागून ते प्रमाणे आमी हे आयज आंदोलनाक सुरवात केल्ली आहा तर आमकां तेंच्यांनी आयज 1 म्हयनो जावन गेला की आश्वासन दिल्लें की तुमकां येलो ब्लॅक टॅक्सी दितले म्हणून आणि तेजे प्रोसेस चालू करतले म्हणून त्याच्या उपरांत आमी एक 8 दिसाचो तेंच्या कडल्यान टायम घेतलेलो 8 दिसा उपरांत 1 म्हयनो जालो त्याच्या उपरांत आमी जे अधिकाऱ्यांकडे जो संपर्क साधलो त्या हेचेर आमकां दिसलें की आमकां ते खंय तरी आतां सायटीक काडटात अजुनूय तेंचेर कितें प्रोसेस जाल्लें ना हे बेश्टेच आमकां खंय तरी फटोवंक सोदतात अशें आमकां दिसलेलें ताका लागून आमी हो निर्णय घेतला की जो पर्यंत हे जे आमची मागणी पूर्ण जायना तो पर्यंत आमचे जे लिगल एडवायजर आतां आमकां सांजचे वेळार जे कितें हे दितले आमकां मार्गदर्शन करतले त्याच्या प्रमाणे हे आमी आंदोलन हेच्या फुडें आमी चालूच दवरतले.